नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण इथे सोयाबीन चिली बनवतोय। त्यासाठी आपण 1 वाटी सोयाबीन घेतलेला आहे। ह्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं। चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया। प्रथम आपण ह्याला एका मोठ्या बाउलमध्ये घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे काही धूळ वगैरे असेल ते निघून जाईल। हे बघा, स्वच्छ धुवून झालेले आहे। आता त्यामध्ये आपण 1 ग्लास गरम पाणी टाकूया आणि त्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं त्याला गरम पाण्यामध्ये भिजवून देऊया। आपली 10 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा, सोयाबीन छान भिजलेली आहे। आता आपल्याला ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे। हे बघा, असं थोडंसं हातामध्ये घेऊन अलगद असं ह्यातलं पाणी काढून घ्यायचं। हे बघा, या पद्धतीने आपण सर्व पाणी काढून घेऊया। आपण इथे सोयाबीनमधलं पाणी काढून टाकलेलं आहे। आता आपल्याला ह्याला मॅरिनेट करायचं आहे। ते एका बाउलमध्ये घेऊया। त्यामध्ये आपण 1 छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकूया, 1 छोटी अर्धी वाटी मैदा टाकूया। इथे आपण फूड कलर घेतलेला आहे ऑरेंज, तो टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया आणि छान याला एकजीव करून घेऊया। थोडंसं यामध्ये पाणी टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया। बनवायला अगदी सोपे आहे आणि हेल्दी रेसिपी आहे। पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं अगदी पाणी टाकून घ्यायचं आहे। हे बघा, छान एकजीव झालेला आहे। आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया। आपल्या इकडे तेल छान गरम झाले, त्यामध्ये आपण सोयाबीन सोडूया। हाताने पण सोडू शकता आणि कुरकुरीत फ्राय करून घेऊया। दोन मिनिटांनंतर ह्याला जरासं फिरवून घेऊया, म्हणजे सर्वीकडनं छान फ्राय होईल। हे बघा, एका साईडनं फ्राय झाले। आता आपण याला दुसऱ्या साईडनेही फ्राय करून घेऊया। गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, म्हणजे छान आतपर्यंत फ्राय होतील। आपले सोयाबीन छान फ्राय झालेले आहे। आपण त्याला काढून घेऊया। जास्तीचं तेल असेल ते निघून जाईल। हे बघा, या पद्धतीने सर्व सोयाबीन आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया। आपण इथे सोयाबीन छान फ्राय करून घेतलेले आहे। हे बघा, आता आपण ह्याची चिली बनवायला घेऊया। आपण सोयाबीन तळताना जे तेल घेतलंय तेच तेल आपण गरम करून घेतलंय। त्यामध्ये बारीक चॉप केलेला लसूण, थोडासा आल्याचा तुकडा बारीक केलाय आणि कढीपत्ता तो टाकूया।
इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतला आहे तो टाकूया आणि छान परतवून घेऊया। इथे आपण एक शिमला मिरची या प्रकारे मोठा काढून घेतला आहे, त्यातल्या बिया। एक कांदा मीडियम आकाराचा कापून असं या प्रकारे मोकळा करून घेतलेला आहे। 4-5 फरसबी बारीक चिरून घेतलेला आहे ते टाकूया आणि छान परतून घेऊया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आता यावरती आपण 1 मिनिटासाठी झाकण ठेवूया। आपलं 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण काढूया आणि छान परतून घेऊया। इथे आपण रेड चिली सॉस घेतलेला आहे 2 छोटे चमचे ते टाकूया। एक छोटा चमचा डार्क सोया सॉस घेतला आहे तो टाकूया। 2 लहान चमचे विनेगर घेतलेला आहे तो टाकूया। विनेगर ऑप्शन आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता। आणि छान आपण एकजीव करून घेऊया। आपण सोयाबीन जो फ्राय करून घेतलाय तो टाकूया। छान मिक्स करूया। या पद्धतीने तुम्ही सोयाबीन चिली बनवून पहा, अगदी छान होतं आणि हेल्दी रेसिपी आहे। आता यावरती थोडंसं आपण झाकण ठेवूया 1 सेकंडसाठी। आपण झाकण उघडूया। छान आपलं सोयाबीन चिली तयार झालेलं आहे। त्यावरती आपण स्प्रिंग ओनियन टाकूया आणि गॅस बंद करूया। आपली आजची सोयाबीन चिलीची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।